अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। ईडीच्या कचाट्यात सापडल्यानंतर अनेकांचे नाके नऊ येतात, त्यामुळे नवाब मलिक यांना कायमस्वरूपी जामीन मिळो असं वक्तव्य खासदार विनायक राऊत यांनी केलंय। पाहूयात। मी प्रथमतःच नवाब मलिक आधी घरी येत आहेत त्याबद्दल मी आनंद व्यक्त करतो, कारण ईडीच्या कचाट्यात सापडल्यानंतर सुटका होताना किती नाकीनऊ येतात हे अनेकांनी अनुभवलेले आहेत। त्यामुळे नवाब मलिक यांना कायमस्वरूपी जामीन मिळावा अशी इच्छा मी व्यक्त करेनच, परंतु कुठे कसे धागे दोरे गुंतलेले आहेत हे त्या काही दिवसामध्ये दिसून येईल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।